अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी। पाहूया प्रादेशिक वृत्त। बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात असलेल्या बीड सांगवी ते नरोड वस्ती या रस्त्याची दयनीय अवस्था पाहून बीड सांगवी गावचे नवनिर्वाचित सरपंच माणिक नरोडे यांच्यासह सर्व सदस्यांनी स्वखर्चाने या रस्त्याची दुरुस्ती केली आहे। त्यामुळे या रस्त्यावरचा खडतर प्रवास आता सुखदायी झाला आहे। तर याच रस्त्याने विहिरीचे पाणी वाहून नेणाऱ्या महिला वर्गाला सुद्धा मोठा दिलासा मिळाला आहे। मंगेश पवार, जेबीएन महाराष्ट्र न्यूज ब्युरो, आष्टी, बीड। या ठिकाणी बीड सांगवी गावामध्ये पाण्यासाठी असणारा हा जुना आड आहे आणि हा पांदन रस्ता आडापासून बीड सांगवी पीरसाहेब मंदिर ते नरोडे वस्ती तसेच शिंदे वस्तीकडे जाणारा हा रस्ता आहे। तर हा रस्ता पूर्णपणे खराब झालेला होता, परंतु लोकांनी या ठिकाणी आम्हाला निवडून दिलं जनतेने आणि आम्ही फार ह्या रस्त्याचं मुरूम काम करून हा रस्ता पूर्ववत लोकांना व्यवस्थितपणे चालू करून दिलेला आहे। यामुळे महिलांची आणि येणाऱ्या जाणाऱ्या सर्व वस्तीवरील लोकांची चांगली सोय झालेली आहे आणि लोकांनी जो आम्हाला कौल दिला आहे हा सार्थ ठरवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी ही पहिल्या कामातून सुरुवात या ठिकाणी केलेली आहे। तरी सर्व जनतेचे आभार मानतो आणि थांबतो। 20 वर्ष झालं ह्या रस्त्याची एकदम बिकट अवस्था होती, लोकांना चालता येत नव्हतं, हे नव्हतं। आता ही नवीन बॉडी आल्यापासून यांनी ग्रामपंचायत ताब्यात यायच्या आधी हा रस्ता पूर्ण क्लिअर केला आहे। इथं आडावं लोकांना पाणी लिहायचं हे करायचं आहे, त्याच्यामुळे आता ह्या बॉडीने मस्त काम केलेलं आहे। आम्हाला या रस्त्याने जाता येत नव्हतं किंवा येता येत नव्हतं। या रस्त्याला खूप मोठमोठे खड्डे पडले होते, म्हाताऱ्या माणसाला इथून जाता येत नव्हतं। तर आता या नवीन बॉडीने इथं मुरूम टाकल्यामुळे रस्त्याचं चांगलं काम झालं त्याच्यामुळे या बॉडीने असंच काम पुढं करावं अशी आम्हाला अपेक्षा आहे। जेबीएन महाराष्ट्र न्यूजचे वाशिम जिल्हा प्रतिनिधी काशीनाथ कोकाटे यांनी गरजवंतांना मदत म्हणून रिसोड येथे माणुसकीची भिंत नावाचे मदत केंद्र सुरू केले आहे। नको असलेले देऊन जा आणि हवे ते घेऊन जा या उपक्रमाला रिसोड परिसरात मोठा प्रतिसाद लाभत असून अनेक गरजवंतांची गरज येथील ही माणुसकीची भिंत पूर्ण करत आहे। कोकाटे यांच्या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून अनेक क्षेत्रातील मान्यवर या केंद्राला भेट देत आहेत। KKJBN महाराष्ट्र न्यूज ब्युरो, रिसोड, वाशिम। निरीक्षक सुरेश कुमार राऊत, पूर्वी मी या रिसोड शहराच्या पोलिसांचा ठाणेदार होतो, आता सध्या मी मुंबईला डोंबिवली शहरात काम करत आहे। मी ज्यावेळेस या ठिकाणी होतो त्यावेळेस रिसोड शहराचे भूमिपुत्र काशीनाथ कोकाटे, त्यांचे सहकारी अश्विन पाटील आणि इतरांनी एक सहानुभूतीची भिंत हा उपक्रम चालू केला होता। आज मी जेव्हा ह्या शहरात आलो माझे पाय त्या भिंतीच्या दिशेने आपोआप वळले। त्यांचा जो उपक्रम आहे, निश्चित उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे, गरजवंतांना याच्या माध्यमातून ते मदत करतात। आजच्या दिवसामध्ये थंडीची लाट जे उसळते आणि या काळात गरजवंत जे असतात, रस्त्यावरील लोक, मंदिरात झोपणारे लोक, त्यांना उबदार कपड्यांची नितांत आवश्यकता असते। आणि मग मला कुठेतरी माझ्यासोबतचे माझे सहकारी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर बाळासाहेब खांडगे, डॉक्टर संतोष भारती, मग आम्हाला कुठेतरी वाटलं की आपलाही हातभार या समाजकार्याला लागावं, त्या उद्देशाने काही उबदार कपडे
मी आमच्या सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी के काशीनाथ कोकाटे यांच्याकडे सुपूर्द करत आहे, जे ह्या सानभूतीच्या भिंतीच्या माध्यमातून गरजवंतापर्यंत पोहोचतील। आणि हा उपक्रम एवढा छान उपक्रम आहे, आपण सर्वांनी सुद्धा हे आवाहन करेल की या दंडीच्या दिवसात उपजार कपड्यांचे आपल्याकडे जे वापरत नाहीत पडून आहेत ते या भिंतीला ठिकाणी दान करावेत, जेणेकरून ते गरजवंतापर्यंत पोहोचतील आणि त्याच्यातून एक सामाजिक बांधिलकी समाजसेवा आपल्या हातून घडेल। यासाठी प्रत्येकाने या उपक्रमात सहभागी व्हावं असं मी सर्वांना आवाहन। 27/10/2017 माझा आज माझा बर्थडे साजरा आज माझा बर्थडे मी साजरा करत आहे। तर मी नाही का जे गरीब लोक गरजू लोकांना मी स्वेटर व मफलर मी त्यांना दान करत आहेत। आणि तुम्ही पण माझ्या याच्यातून प्रेरणा घ्यावे की अशा विनाकारण खर्च न करता गरजू लोकांसाठी मफलर व चादर देऊन वाढदिवस साजरा करावा। हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून पूर्ण राज्यात प्रसिद्ध असलेला सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथील अस्तनाए सय्यद दातापीर शाह कद्री यांचा 72वा उरूस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। या प्रसंगी कव्वाली नाद असे विविध धार्मिक कार्यक्रम तसेच संधल मिरवणूक आणि चिराग जियारत असे विविध कार्यक्रम मोठ्या श्रद्धेने घेण्यात आले। याबरोबरच भाविकांसाठी महाप्रसादाचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते। इमरान सय्यद, JBN महाराष्ट्र न्यूज ब्यूरो, सोलापूर। हर साल के मुताबिक इस साल भी बड़ी शान और शौकत के साथ हजरत सैयद दातापीर शाह कद्री रहम को रिजवान का उर्स शरीफ मनाया जा रहा है। 72वां साल का उर्स शरीफ मनाया जा रहा है। ये उर्स शरीफ में 3 दिन रोज़ाना लंगर तकसीम होता है। इस उर्स शरीफ में हर किस्म के लोग इस उर्स शरीफ के मौके पर शिरकत फरमा कर सवाबदारी हासिल करते हैं और हर किस्म के लोग इसमें हिंदू मुस्लिम सिख सब लोग बम्बई पूना कर्नाटक बेंगलोर से भी तशरीफ़ लाते हैं और मिलजुल कर इस उर्स शरीफ का प्रोग्राम बड़ी शान शौकत के साथ मनाते हैं। अस्सलाम। और हर साल की तरह इस साल भी बड़ी ही शान शौकत के साथ अदब एहतराम के साथ 72वां उर्स शरीफ मनाया जा रहा है। इस उर्स मुबारक के हसीन मौके पर बहुत दूर दूर से मेहमान आते हैं, जैसे हमारे सर गुरु हॉस्पिटल से आए हुए हैं, बम्बई से मेहमान आते हैं, हर किस्म के लोग यहाँ पर आते हैं, हिंदू मुस्लिम सब लोग आते हैं और मिलजुल कर हिस्सा लेते हैं। और यहाँ पर हज़रत सैयद मीर आलम नवाज़ शाह कादर रहमत रिजवान और हज़रत सैयद दातापीर शाह कादर रहमत रिजवान का 2 दिन प्रोग्राम भजन जिसे कलाम मारिफत कहा जाता है और यहाँ पर रोज़ाना लंगर तकसीम होता है। हर एक के लिए यहाँ पर 3 दिन का रोज़ाना लंगर तकसीम होता है, 2 दिन कवाली का प्रोग्राम होता है और 3रे दिन ज़ियारत के रात उलमा इकराम और सादात इकराम का बयान होता है। और जितने हजरात यहाँ पर आए हुए हैं सरकार के फैजान से मालामाल हो रहे हैं, होते रहेंगे इंशाअल्लाह ताला। हम उर्स शरीफ को बड़े ही अदब एहतराम के साथ मिलजुल कर उर्स शरीफ को मनाते हैं।
जेबीएन महाराष्ट्र न्यूज नमस्कार।